हैदराबादच्या हृदयात उभा आहे असा एक किल्ला ज्यांच्या दगडांमध्ये दडलाय वैभवाचा इतिहास, जिथे प्रतिध्वनी सांगतात साम्राज्यांच्या कहाण्या आणि ज्यांच्या छायेत जन्माला आली कोहिनूरची दंतकथा। हा आहे गोलकोंडा किल्ला। भव्य दरवाजे, सिक्रेट बोगदे आणि शास्त्रशुद्ध वास्तुकला सगळंच जसं काय काळाला हरवत आजही उभं आहे एखाद्या रक्षकासारखं हजारो वर्षापासून। आजच्या दक्षिण दिग्विजयच्या 4थ्या एपिसोडमध्ये चला बघूया गोलकोंड्याचा हा अद्भुत इतिहास। तर गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात सगळे? आत्ता हा हैदराबादमधला आपला दुसरा दिवस आहे ज्यामध्ये आपण चाललोय गोलकोंडा फोर्टला। तर सकाळी 12 वाजले, मला उठायला जरा वेळ झाला त्यामुळे सगळं लेट कामकाज चालू झाले। त्यामध्ये आता आपण हैदराबादमधल्या एलबी नगर एरियामध्ये आहे आणि तिथून आपल्याला पहिल्यांदा गोलकोंडाला जायसाठी पहिल्यांदा बस पकडावी लागेल। तर बस डायरेक्ट गोलकोंडाला जायचं नाही, त्यामुळं पहिल्यांदा आपल्याला एलबी नगर टू मेहदीपट्टणम ही बस पकडायला लागणार आहे, जी की 300 नंबरची बस असणार आहे। त्यासाठी आपण पहिल्यांदा मेन रोडला चाललो। तर आपल्याला पहिल्यांदा मेन रोडला जायचं। मी चालत चाललोय कारण त्याचा फ्लॅट जो आहे जो त्याच्या जवळच आहे हायवेच्या। आता हा गोलकोंड्याचा खतरनाक इंट्रो तर तुम्ही ऐकलाच असणार, पण इथपर्यंत पोहोचायला 3 व्हेकल्स बदलायला लागले गाईज। मला काय सांगू तुम्हाला, एलबी नगर बस स्टॉप साठी आता आपण एक ऑटो पकडलेला आहे। तिथून 1.5 किलोमीटरचा रस्ता आपल्याला कव्हर करायचा। ऍक्च्युली सगळ्यात आधी मला एलबी नगरपासून मेहदीपट्टणमला जायला लागणार होतं आणि त्यासाठी मी पकडली होती 300 नंबरची बस। बाय द वे तुम्हाला सांगायचं म्हणजे ही जी बस आहे ती हैदराबाद सिटीमध्ये कुठल्याही कोपऱ्यात तुम्हाला सोडून येऊ शकते। मी रेल्वे स्टेशन पासून एलबी नगरला सुद्धा याच बसनं आलेलो। आता मेहदीपट्टणमला पोहोचलेलो आहे। इथनं आपल्याला ऑटो किंवा रॅपिडो करायला पाहिजे, त्याच्यासाठी बस स्टॉपला आलोय मी। मला तिथून रॅपिडो करावी लागणार होती, पण भरपूर ट्राय केला तरी बुकच होत नव्हती आणि नशिबाने तिथल्या एका भावाने मला रॅपिडो बुक करून द्यायला मदत केली। मी त्याच्या संग इंग्लिशमध्ये मोठं बोलायला लागलेलो, पण तो निघाला महाराष्ट्राचाच, त्यामुळे मराठीतच बोललो असतो तर बरं झालं असतं असं वाटलं मला। सो आय गॉट द राईट आणि मी जातोय आता गोलकोंडा फोर्टला। तिथं जवळपास इथून 4 ते 5 किलोमीटर आहे आणि रेहान नावाचा एक आपल्याला मुलगा भेटला जो की महाराष्ट्रातलाच होता, पण माहित नव्हतं मला की तो इथं त्याला पण मराठी येत, पण त्यानं शेवटी बोलला की अरे मराठी आहेस का, तर कळलं मला। सो रॅपिडो बुक केली आणि निघालो मेहदीपट्टणम टू गोलकोंडा फोर्ट। आता इथे सुद्धा असेच रस्ते होते जसे आपण चार मिनारला जाताना होते। चार मिनारवाला जर एपिसोड तुम्ही बघितला नसेल तर आत्ताच जाऊन बघा, पण हा एपिसोड झाल्यानंतर। गोलकोंडा फोर्टच्या जवळ पोहोचलो तर दिसते तर काय, गर्दी गर्दी गर्दी। म्हटलं एवढी गर्दी जर गडाच्या बाहेरच आहे तर आत किती असेल, पण गेट पाशी गेल्यावर मग समजलं कोणत्या तरी इलेक्शनचं काय तर कॅम्पेन चालू आहे। गोलकोंडा फोर्टच्या सुरुवातीला आल्या आपल्याला जसं प्रत्येक किल्ल्याच्या जवळ दिसतंय त्याचा मॅप, तर त्याचा मॅप दिसतोय आणि त्याच्याबद्दलची थोडीफार इन्फॉर्मेशन आपल्या साईडला दिलेली आहे स्टोनमध्ये। मेनली तर संडे असल्यामुळं भरपूर लोक आहेत, टुरिस्ट आहेत। आणि थोडंसं पुढे गेल्यानंतर किल्ल्याचा मुख्य दरवाजा दिसतो। या दरवाजाचं नाव आहे बाला हिसार दरवाजा। भक्कम लाकूड, लोखंडी खिळे आणि उंच मनोरे, संरक्षणाची पहिली भिंतच सामर्थ्य दाखवते किल्ल्याचं। आता जी एंट्रन्स तुम्ही बघितला ती थोडी कर्व शेप मध्ये आहे, मराठीमध्ये आपण त्याला गोमुखी म्हणतोय। आता स्ट्रेट का नाही आहे, तर समजा डायरेक्टली अटॅक झाला तर तो हत्तींच्या मदतीने डायरेक्टली दरवाजावर आपल्याला मारा होऊ नये म्हणून बरोबर हा जो दिसतोय मेन दरवाजा त्याच्या समोर हा जो आहे हे अशी तटबंदी लावलेली आहे। त्याचं रिझन काय, तर जसं मी सांगितलं की जर हत्तींचा मारा झाला तर त्यांना स्पेस नको भेटायला आणि त्याचबरोबर डिरेक्टली अटॅक दरवाजावर व्हायला नको म्हणून ही तटबंदी आपल्याला लावलेली जाते। ठीक आहे, आता आपण एंट्रन्स मध्ये जाऊया आणि बघूया की आतमध्ये कसं।
आत एंटर केल्यावर एक मोठा मंडप आहे ज्याच्या छताला डायमंड कट्समध्ये डिझाईन्स आहेत, जिथे असं म्हटलं जातं की तिथं सेंटरला थांबल्यानंतर तुम्ही किल्ल्याच्या कोणत्याही कोपऱ्यात आपला मेसेज पोचवू शकता, तेही टाळ्यांच्या सिग्नलने. जरा पुढे गेलो तर तेव्हा दिसला भव्य दिव्य असा 3 मजली असला खाना. मग म्हटलं शूट तर करावं लागते. तिथे फिरायला लागलेल्या 2 केरळच्या मुलींशी थोडंसं बोलणं झालं माझं, सो मग त्यांनाच कॅमेरा धरायला. जस्ट राईट साईडला जर आपण बघितलं तर आपल्याला दिसतो की शस्त्रागार, ज्याला आपण इंग्लिशमध्ये आर्मी असं म्हणतो. आणि यामध्ये त्यावेळची शस्त्र आणि गोळे वगैरे किंवा बंदूक किंवा मॉडर्न वेपन्स हे आपण तिथं ठेवत. जी दक्षिण दिग्विजय मोहीम आपण म्हणतो, तर गोलकोंडा फोर्ट हा त्याचा भरपूर इम्पॉर्टंट पार्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा रायगडावरून गोलकोंडा फोर्टला येत होते, म्हणजेच हैदराबादला येत होते, तेव्हाच्या कुतुबशहाने जवळपास 4 गावे पुढे येऊन त्यांच्या डिप्लोमॅट्सला पाठवले होते. इथनं थोडंसं पुढं गार्डन्स आहेत जिथं रॉयल फॅमिलीमधले लोक फिरायला वगैरे येत असावे. जिथून जरासं पुढे गेल्यानंतर मी कुठं घुसलो हे मलाच माहीत नाही. नंतर थोड्या वेळानं थोडं रीड केलं आणि मग मला समजलं की हा एरिया त्यावेळी सिक्युरिटी चेक पॉईंट्स म्हणून वापरला जात होता. आणि त्याचबरोबर ॲडमिनिस्ट्रेशनमधले ऑफिसेस जे असतात त्यांसाठी हा एरिया यूज केलेला होता. तिथल्या स्ट्रक्चर्सची इन्फॉर्मेशन त्याच्या समोर अजून दिलेली नाही, त्यामुळं जरा डिफिकल्ट जाते. प्रत्येक वेळी मला रीड करायला लागायला लागलं की प्रत्येक त्या स्ट्रक्चरचा इम्पॉर्टन्स काय आणि त्याचबरोबर तिथलं त्याबद्दलची हिस्ट्री काय. जसं आपण हम्पीमध्ये बघत होतो, हम्पीमध्ये थोडंफार तरी प्रत्येक स्ट्रक्चरच्या समोर इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केली जात होती, पण इथं ते नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजय या मोहिमेसाठी 20,000 घोडदळ व 40,000 पायदळ घेतले होते. जेव्हा ते हैदराबादला म्हणजेच त्यावेळच्या भागानगरला पोहोचले होते, त्यावेळी त्यांचे भव्य दिव्य असे स्वागत करण्यात आले होते. सगळी सिटी ही सजवण्यात आली होती. महाराज जेव्हा एंटर करत होते तेव्हा त्यांच्यावर सोन्यांची रुपयांची फुले उधळण्यात आली होती. महाराजांच्या आणि कुतुबशहाच्या भरपूर अशा डील्स या टाइममध्ये झाल्या होत्या. कुतुबशहाने या मोहिमेसाठी खर्च म्हणून रोज 3,000 होल आणि 1,000 स्वार, त्याचबरोबर 4,000 पायदळ आणि तोफखाना दिला होता. बेसिकली जे त्यावेळची लोक त्या दरबारामध्ये काम करत होती किंवा जे ॲडमिनिस्ट्रेशन होतं, तर त्या ॲडमिनिस्ट्रेशनसाठी काम करणाऱ्या लोकांसाठी तिथं ऑफिसेस बनवलेले आहे. प्रत्येक कॉर्नरला तिथं ज्याला आपण मराठीमध्ये वासे म्हणते, वासे, लाकडाचे वासे, तर ते वासे टाकून त्याच्यावर पडदे सोडले जायचे आणि त्याला चारी बाजूनं कव्हर केलं जात होतं. कव्हर केल्यानंतर तिथं एक केबिन बनत होतं. त्या केबिनमध्ये ही लोक त्यांचं बेसिकली ॲडमिनिस्ट्रेशनचं जे काय काम असतं ते करत होते. आणि वरच्या साईडला ठेवण्यासाठी डॉक्युमेंट्स वगैरे स्पेस केलेला आहे, तर असा त्याचा उपयोग होता. बाय द वे, इथं फिरताना भरपूर कन्फ्युजन वाटतं, कारण एक तर हा किल्ला भरपूर मोठा आहे आणि त्यातच 3 लेयर्समध्ये बांधला गेला. म्हणजेच जर का शत्रूला आतमध्ये यायचं असेल तर रोडीचा टास्कच आहे भाई. असं म्हटलं जातं की गोलकोंड्यामध्ये एका वेळी 30,000 लोकांची आर्मी राहू शकत होती. गोलकोंडा फोर्ट जो आहे तो एकदम सुरक्षित फोर्ट मानला जात होता, कारण ही एक राजधानी पण होती कुतुबशाची, त्यामुळं त्यांनी एकदम भक्कम किल्ला असा बनवलेला होता.
हा जास्त असं काय आपल्या महाराष्ट्रातल्या फोर्ट्स सारखं एकदम हाईट वर आहे असं काय नाही. हे एक छोटीशी हिल आहे, ज्या हिलवर हा फोर्ट बनवला गेलाय. पण या फोर्टचं जे फोर्टिफिकेशन आहे, म्हणजे तटबंदी वगैरे किंवा त्याचं सुरक्षितता जी बाळगली गेलेली आहे ती एकदम भक्कम आहे. त्यातले बरेचसे स्ट्रक्चर्स अजून आहे त्या स्थितीत आहेत, पण बरेचसे स्ट्रक्चर असे आहेत ज्यामध्ये थोडी पडझड झालेली आहे, थोडं तुटलेलं आहे. वीकेंड असल्यामुळे भरपूर लोक आलेले तिथं, आणि या गर्दीचं आणि एक रिझन म्हणजे कोणता तरी फेस्टिवल तिथं त्यावेळी चालू होतं, ज्याचं नाव मला आत्ता सध्या आठवत नाही आहे, पण खूप महत्त्वाचा फेस्टिवल मानला जातो. एका देवीचं मंदिर बाले किल्ल्यावर आहे, जे की तिथल्या जवळच्या मस्जिदी जवळच आहे. आता आपण त्या प्लेन एरियामधून वरच्या साईडला बाले किल्ल्याकडे चाललोय. बाले किल्ल्याचं बांधकाम हे कायम फोर्टच्या मध्ये असते, आणि त्यामध्ये टॉपचं जो हाईट असते त्यामध्ये बाले किल्ला बनवला जातो. म्हणून आता आपण या किल्ल्याच्या टॉपला चाललोय, म्हणजे बेसिकली हिलच्या टॉपला, जिथं आपला बाले किल्ला आपल्याला दिसतो. आता जो तुम्हाला इथून दिसतोय तो आहे बाले किल्ल्याचा दरवाजा, आणि त्यावरच मेन जी रॉयल फॅमिली किंवा जो किंग होता तो राहत होता. वर आल्यानंतर तिथला दो मिनार क्लिअरली दिसतोय, पण तो त्यावेळी बंद होता. आणि मी नोटीस केलं की भरपूर अशा वास्तू आहेत ज्या किल्ल्यावर आता सध्या बंद आहेत. आय डोंट नो वाय, मे बी फेस्टिवल असल्यामुळे बंद केल्या असतील, किंवा त्यांची कंडिशन आता चांगली नसेल म्हणून बंद केल्या असतील. पण वर पोहोचल्यावर अख्खा हैदराबाद दिसतो, आणि ह्या किल्ल्याची प्रत्येक वास्तू वर्ण दिसते. पण मेन दरवाजातून गोलकोंडा फोर्टच्या बाले किल्ल्यामध्ये पोचलोय, आणि या बाले किल्ल्यामध्ये एक मला दिसून आलं की वर एक मस्जिद आहे, साईडलाच मंदिर आहे. तर या मंदिरापासून काहीतरी त्यांचा फेस्टिवल सुरू आहे. मला नवीन सांगितलेला, जसं देवीचा फेस्टिवल आहे, या देवीच्या फेस्टिवलमध्ये ते लोक एक जसं की त्याला एक आकाशकंदील किंवा रथ अशा टाईपमध्ये ते बनवतात, आणि या देवीच्या तिथं आणून सोडतात. तर तो कसा दिसतो हे आपण बघूया. वर त्या देवीचं मंदिर बघितल्यानंतर आपण आता खाली उतरतोय. खाली अजून काय प्लेसेस बघता येतात का बघूया, त्यानंतर आपल्याला निघायचं. बहुतेक आपण चुकीच्या दिशेने आलो. यल्लम्मा ओणल हा फेस्टिवल आता सेलिब्रेट करायला लागला. आता खाली उतरताना थोडी दुसरी वाट घेतली, म्हटलं काय तर नवीन काय तर बघायला भेटेल ना आपल्याला. पण जेव्हा नवीन वाट घेतली तेव्हा परत एकदा कन्फ्यूज झालो, आणि कुठं निघायला लागलो हे मलाच कळेना. सगळीकडे गुहा आणि वेगवेगळ्या वाटाच दिसायला लागल्या. शेवटी एका कुठल्या तरी वास्तूच्या छतावर येऊन पोचलो. आता आपण
वरून एकदम टॉप वरून खाली आलोय, जिथं आपल्याला तो 2 मिनार दिसला. आपण पहिल्यांदा जे प्लेन सरफेस वरचे जे स्ट्रक्चर्स बघितलेले, आपण त्याच्या छतावर बेसिकली त्या स्ट्रक्चरच्या छतावर जे बेसिकली असू शकतंय कधी कधी की हे 2 मजली किंवा 3 मजली बांधकाम पण असू शकते, जसं की आपण बाकीच्या स्ट्रक्चर्स मध्ये बघतोय. पण मानलं पाहिजे, हा किल्ला भरपूर मोठ्या आकाराचा आहे. अजून यातले काही स्ट्रक्चर्स भरपूर चांगल्या कंडिशन्समध्ये आहेत. आता हा किल्ला बघता बघता जवळपास वाजले होते 4-4:30 आणि किल्ला बंद व्हायची वेळ आली होती. मग म्हटलं आता खाली उतरूया आणि बाहेर पडतच होतो त्यावेळी एक जण आला आणि म्हणला फोटो काढू शकताय का. म्हटलं आता फोटो काढूया आणि त्याचे फोटो काढले. मग काय बोलता बोलता आमची दोस्ती चांगली झाली आणि भाऊ मित्रच झाला माझा. तर गोळकोंडा फोर्ट आपला बघून झालेला आहे आणि आपण बाहेर पडतोय, एक्झिट करतोय गोळकोंड्यातून. आणि त्याचबरोबर आपल्याला भेटलेला एक चेन्नईचा भाऊ. तर या भावाचं नाव आहे रामकृष्ण. सो ही इज फ्रॉम चेन्नई. यू आर फ्रॉम चेन्नई, राईट? आंध्र. ओके. ही इज फ्रॉम आंध्र प्रदेश, वर्किंग इन चेन्नई. या, तर तो आता आपल्याला भेटला आणि त्यानं आपल्याला त्याचा एक्सपिरियन्स सांगितला, त्यानं कुठं कुठं ट्रॅव्हल केलं याबद्दल. तर आम्ही डिस्कस करत होतो भरपूर गोष्टी यामध्ये आणि त्याचबरोबर ओळख पण झाली. इथून आहे. ओके, सॉरी वॉज टॉकिंग इन मराठी. ओके, सो तर मी त्याच्याशी मराठीमध्ये बोलत चाललेलो, त्याला नाही समजलं. पण सबस्क्राईब युट्यूब आणि इंस्टाग्राम. या शुअर मॅन. तर आता जस्ट आपण गेटच्या बाहेर चाललोय. आता गोळकोंडा फोर्ट बंद व्हायचं टायमिंग झालेलं आहे, म्हणजे जवळपास 5 वाजायला आले. हा फोर्ट 5 वाजता बंद होतो. त्यामुळे जर का तुम्हाला यायचं असेल आणि बघायचं असेल तर तुम्ही 5च्या आतमध्ये यायलाच पाहिजे. 3 तास आधी, कारण ॲटलिस्ट 3 hours लागतात हे बघायला, याची हिस्ट्री समजा. या किल्ल्यासाठी मला नक्की अजून थोडा वेळ पाहिजे होता हे 100% मला वाटलेलंच. कारण भरपूर अशी प्रश्न मनात होती ज्यांची उत्तरं मला किल्ला बघितल्यानंतर मिळाली नव्हती. पण मित्रांनो, आपण एका मोहिमेवर आहोत हे लक्षात ठेवा. आणि आपल्याकडे टाइम पण खूप कमी आहे, कारण त्याच रात्री आपण हैदराबादवरून पुढच्या प्रवासाला निघणार होतो. आता आपण दक्षिण दिग्विजयच्या नेक्स्ट प्लेसवर निघणार आहे, जिथं शिवाजी महाराजांचं जगातलं सगळ्यात पहिलं मंदिर आहे. सो त्यासाठी तुम्हाला माझ्यासोबत राहावं लागेल. आणि हा गोळकोंड्याचा एपिसोड जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.